नमस्कार मंडळी. आजचा जो पदार्थ आहे लहान मुलांना आणि मोठ्या माणसांना कुणालाही आवडेल असा हा पदार्थ आहे. आलू पराठा तुम्ही खाल्लाच असेल, पण तो माझ्या स्टाईलमध्ये आज तुम्हाला दाखवणार आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीत. चला हा पदार्थ बघूया. तर त्यासाठी मी घेतलेला आहे एक मोठं पसरट ताट घ्यायचं आहे. त्यामध्ये मी 3 वाटी गव्हाचं पीठ घातले. पाव चमचाभर आपल्याला मीठ घालायचं आहे. चमचाभर मी चिली फ्लेक्स घेतले. मिरच्या सुकलेल्या होत्या त्याच मिक्सरला मी भरडून घेतलेल्या आहे. ह्यामध्ये मी 1 चमचाभर ओवा घातलेला आहे. छान लागतात मस्तपैकी. तर हातावर मॅश करून घ्यायचा. 1 चमचाभर मी कसुरी मेथी घेतलेली आहे, ती सुद्धा हाताने चुरून घ्यायची आहे. 1 चमचाभर आपल्याला तीळ घ्यायचा आहे. मस्तपैकी असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ हे आपण जसं आपण चपातीला मळतो त्याच पद्धतीत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता हे पीठ मी व्यवस्थित मळून घेते. पीठ आता झालेलं आहे मळून. आता आपण ह्याला थोडंसं तेल लावायचं आहे आणि हे पीठ आपल्या 5 मिनटं म्हणजे जोपर्यंत आपण सारण करतो ना, तोपर्यंत आपण हे पीठ साईडला ठेवून द्यायचं आहे. तर तेल लावून मी आता हे पीठ साईडला ठेवून देते. कुकरला आधीच मी बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर बटाटे आता आपण त्याची सालं वगैरे काढून घेतली. आता आपण काय करायचं आहे, मी किसणीवरच किसून घेणार आहे. हाताने मॅश केला तरी चालेल तुम्ही. तर आता हे सगळे बटाटे किसणीवर किसून घेते. त्यामुळे काय होतं माहिती, बटाटा मऊ होतो आणि त्याचे तुकडे वगैरे राहत नाही आणि त्यामुळे पराठा फाटत नाही. तर असं आपण बटाटा मी सगळं किसणीवर आता किसून घेतलेला आहे. गॅसवर आता कढई ठेवली. कढईसुद्धा चांगली गरम करून घेतलेली आहे. कढई गरम झाली. यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे, जिरं घालायचं आहे. तर 1 मोठा चमचाभर मी जिरं घातलं आहे. कढीपत्ता मी चिरून घेतलेला आहे. यामध्ये 2 मोठे आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले होते. तर कांदा आपल्याला असं काही जास्त परतायचं नाही. थोडासा परतून घेतला की ह्यामध्ये आलं, लसूण, मिरची ची पेस्ट मी करूनच ठेवते. त्यामुळे मी 1 चमचाभर घातलेली आहे. जर तुमच्याकडे नसेल तर आलं, लसूण आणि मिरची जरा ठेचून घेऊन घालायची आहे. आलं, लसूण परतून घेतले. ह्यामध्ये अर्धा चमचाभर हळद, अर्धा चमचाभर काश्मीरी मिरची पावडर, पाव चमचाभर गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा चाट मसाला, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि 1 पाव चमचाभर साखर घालायची. सगळं व्यवस्थित हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला बटाटे जे आपण किसणीवर किसून ठेवले होते ते घालायचे आहे. व्यवस्थित हा मसाला ह्या बटाट्याला लागला पाहिजे. बटाटा परततानाच आपल्याला घालायचं आहे बेसन. 2 चमचे मी बेसन घालणार आहे. अशा पद्धतीत केलं ना तर तुमचा पराठा जरासुद्धा फाटणार नाही. तर हा बटाटा आणि बेसन व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. 5 मिनिटं हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. बटाटा आणि बेसन व्यवस्थित आता परतून घेतलेलं आहे. चवीपुरतं थोडंसं मीठ घातलं आहे, कमी लागलं म्हणून. कोथिंबीर घालायची भरपूर आणि 1 चमचाभर कसुरी मेथी हाताने चुरून घ्यायची. सगळं व्यवस्थित आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा आणि तयार आहे. व्यवस्थित हा मसाला वगैरे लागलेला आहे. तर असं हे सारण तयार करून घेतलं की हे सारण थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहिजे तर हे सारण आहे ना रात्री करून ठेवायचं. मुलांच्या टिफिनसाठी पण मस्त आहे ही रेसिपी. आता मी सारण थंड करून घेते. पीठसुद्धा चांगलं आता मुरलं गेलेलं आहे बघा. तर आता हे पीठ आपल्याला एकदम मळून घ्यायचं आहे आणि ह्या पिठाचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. तर चपातीच्या आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे. हाताला जरा सुकं पीठ लावायचं आहे आणि हे गोळे आता मी तयार करून घेते. तर जरा थोडे मोठ्या आकाराचे करायचे. पराठा कसा जाडसरच छान लागतो. तर पातळ असे पराठे खायला पण बरे लागतात. पण पराठा म्हणलं की जाडच करायचा थोडा. तर जरा थोडा चपातीच्या गोळ्यापेक्षा पण मी जरा थोडा मोठा गोळा घेतलेला आहे. तर असे सगळे गोळे मी तयार करून घेते. गोळे तयार करून घेतले. तसेच आपण आता ते बटाट्याचे पण आपण जो सारण केलेलं आहे त्याचे सुद्धा आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर हाताला आपल्याला सुकं पीठ थोडंसं लावायचं आणि गोळे तयार करून घ्यायचे. तर अशा पद्धतीत हे सगळे गोळे मी तयार करून घेते. पिठाचे पण तयार करून घेतले आणि बटाट्याचे सारणाचे पण तयार करून घेतलेले. आता तुम्हाला मी लाटून दाखवते. थोडंसं गोळा घेतलेला आहे, त्याला थोडं पीठ लावायचं. आता एवढं पुरीसारखं लाटून घ्यायचं. त्याला तेल लावायचं आणि मग आपण जे बटाट्याचं सारण करून केलेला त्याचा गोळा तो असा पसरवून घ्यायचा आणि अशा पद्धतीमध्ये मी बघा हे सारण असं भरून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीमध्ये मी हे पराठे तयार करते. आता वरून असं थापून घ्यायचं जरा आणि मग पीठ लावून आपल्याला हे पराठे लाटून घ्यायचे. तर बघा जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. वाटलं आपल्याला की सारण आता बाहेर येतंय तर थोडंसं वरून सुकं पीठ लावून थोडं लाटायचं आहे. तर अशा पद्धतीमध्ये हे पराठे मी लाटून घेतले. दुसरासुद्धा एक पराठा करून दाखवते. थोडं पीठ लावून लाटायचं आहे गोळा. त्यानंतर तेल लावायचं आहे आणि ह्या पद्धतीमध्ये आपल्याला हे पराठ्याचं सारण भरून घ्यायचं आहे. वरून असं थापून घ्यायचं आहे आणि मग सुकं कोरडं पीठ लावून आपल्याला लाटून घ्यायचं आहे. हे बघा. तर हे या पद्धतीमध्ये हे पराठे मी लाटून घेतले. एकाच टायमाला 2-2 पराठे लाटून घेतले की फटाफट आपल्याला भाजायला पण जास्त वेळ लागत नाही.
हे बघा, गॅसवर तवासुद्धा गरम करायला ठेवलेला आहे मी आधीच. तवा चांगला गरम करून घेतला की थोडंसं तेल घालायचं, कारण पहिलाच पराठा मी भाजते. नंतर आपण तेल घालायचं नाही, नंतर वरूनच पराठ्याला तेल लावायचं आहे. आणि हे पराठे मस्त असे टम्म पण फुगले जातात. हे बघा, परतताना हा पराठ्याचं सारण वगैरे बाहेर येत नाही. तुम्ही पाहिजे तूप लावा, बटर लावला तरी चालेल, अमूल बटर. पण मी तेलच लावलेलं आहे. आता हा पराठा मी झालेला आहे, तो फोल्ड करून घेते आणि दोन्ही बाजूला असा शेकून घेते. हे बघा. तर सगळे पराठे आता मी भाजून घेते. एकदम साधी सोपी पद्धत आहे पराठे करायची. जर पराठे करायला जर तुम्हाला येत नसतील तर ह्या पद्धतीत तुम्ही नक्की पराठे करा. त्यामुळे थोडंसं बेसन घातल्यामुळे पराठे लाटायला पण जास्त वेळ लागत नाही. तर आज तुम्हाला मी बटाट्याचा पराठा दाखवला आहे. तुम्हाला जर असे वेगवेगळ्या पद्धतीचे पराठे बघायचे असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. मी नक्की बनवेल आणि तुम्ही पद्धतीतला तुम्ही पराठा मला सांगेल त्या पद्धतीत मी नक्की बनवेल. पण नक्की मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही. तर आता हे पराठे सगळे मी भाजून घेते आणि पराठे मस्त झालेले आहे. तुम्ही हे पराठे दहीबरोबर किंवा टोमॅटो केचप असेल तर टोमॅटो केचप बरोबर किंवा खोबऱ्याची चटणी पण छान आहे आणि आमटी वगैरे बरं तुम्ही खाऊ शकतात. तर पराठे खायला काय नुसते पण खायला खूप छान लागतात. तर आता हे पराठे तयार आहेत. मस्तपैकी अशी प्लेटिंग केलेली आहे. त्याच्याबरोबर मी मटकीची आमटी केली होती. ती आमटी घेतली आणि मुलांनी टोमॅटो केचप बरोबर खाल्ले. मुलांना टिफिनमध्ये सुद्धा दिलेले आहेत मी. तर असे साध्या सोप्या पद्धतीतले हे पराठे तयार आहेत आणि मुलांना जर करून द्यायचं तर सकाळी तुम्ही पीठ मळायचं आहे आणि रात्री सारण करून ठेवलात की झटपट असे हे पराठे तयार होतात. तर कसे वाटले हे पराठे मला नक्की सांगा. आवडले असेल तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ आवडीने जो बघतात त्याबद्दल पण तुमचे धन्यवाद आणि प्लीज तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा ही रेसिपी कशी झालेली आहे. तर आता एक पराठा तुम्हाला मी तोडून सुद्धा दाखवते. हे बघा, मस्त मऊसूत असे पराठे तयार झालेले आहेत. आतमध्ये सारण बघा, किनाऱ्याला हे सारण गेलेलं आहे. जरासुद्धा असा हा पराठ्याचा पिठाचा भाग असा बाजूनी दिसत नाहीये. सगळीकडे बटाट्याचं सारण लागलेलं आहे. आहे की नाही साधा सोप्या पद्धतीत केलेला पराठा. मला भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.